नमस्कार मित्रांनो दिव्य संस्कृती या चॅनलवरती आपण सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो संकष्टी चतुर्थी विशेष आज आपण श्रवण करणार आहोत गणपती अथर्व शीर्ष मराठीमध्ये शांतीपाठ सदा भद्रते कान ऐको सदा भद्रते चक्षु पाहो तदेवा। असे कल्पिले आयुजे ब्रह्मयाने जगावे पुरेते निरोगी तनुने रहावी सदा शक्तिशाली चे अङ्गे स्तुतिस्तोत्रदेवा भक्ति रंगे तुझाया जनी पूजनी जीवनाचा कला खरा अर्थ आम्हा सुखाचा करो स्वस्ति सर्वत्र तो इन्द्रदेव जयाचा धनाचा नसे पूर्ण ठाव पूर्णठाव जगी स्वस्ति विश्वज्ञ पूषा करुदे तसा संकटा पक्षिराजा हरुदे सुरांचा सा गुरु स्वस्ति शान्ति स देवो त्रिकालात् त्रिधा शान्ति हो अशि गाउनि प्रार्थना नम्रभावे गणेशा तुझे स्तोत्रवाचे वधावे मुख्यस्तोत्र जगी तत्व जगितत्वप्रत्यक्ष तू निर्विशेष जगा निर्मुनी पाळिसी तू त्यास तसे रिसी तू तयास असे सर्व ब्रह्म ते तुची आहे जे मदियांतरंगी तुझे रूप आहे सदा सर्व भूतांत करी रक्षणा माझिया रे गणेशा तसे रक्षिवक्त्यास श्रोत्या रुतोक्ति असे सत्य हे नित्यरूप सदा देवकारी करी धर्म तया रक्षिधात्यास जो जोपाळि धर्म जयाने जगी वेदकंठस्थ केले तया लातु वा पाहिजेतारियेले जगिनित्यरक्षी मलामागुनिया भवाते तराया वरुनीतसे खालती दक्षिणेला रक्षणा पश्चिमा उत्तरेला तसे बाजू सरक्षी दयाला तुझे ध्यान करी मी कृपाला, प्रभो वाग्मया चिन्मया मोदयुक्ता सदा सच्चिदानंद तु विद्नहर्ता असे विज्ञान सारे तुझात, तुझे रूपते साक्षात् पुनीत दिसे सर्वजेते जेते तुझा पासुनिया इथे जलमुनी धारणाला भुनिया तुझा माजिते अंति होई विलीन तुझा आत्मरूपात जाई विरोन तुझे रूपते भूमि आकाश आप तुझे रूपते तेजवायु अमाप तशाचारवाणी परादि मनोनी तुझे नाव तुझेनाववागीशख्यात गुणाञ्चात्रयातित तु नित्यरूप तसाती न देहाहुनि भिन्नरूप असो भावी तथा वर्तमान सभे होसी समान तुझा मूळ वास तुझा माजि शक्तित्रयांसा निवास तुला नित्ययोगी मना माजि ध्याति तया आत्मरूपातये प्रचिति तुझे रूप ब्रह्मा तस विष्णो रुद्र तुझे रूप तो सूर्य चंद्र, तुझे रूप वायुत ब्रह्मात आहे तसे भूर्भुवस्वात्ते गणादि मणोनी अकारा मणावे अनुस्वार अर्धेन्दुयुक्ते स्मरावे णावा सदा ओंकार ओङ्कारयुक्त असे हे गणेशा तु जे तन्त्ररूप गमतन्त्ररूपास ओङ्कारयुक्ता जपातयाने मेळे शान्तिचित्ता गा मणोनि अकारा स्मरावे अनुस्वार अर्धेन्दुयुक्तास गावे असा गंपदाचा गुमावा निनाद तया संहिता स्पष्ट नाद, गणेशा तुझी तंत्रोक्त विद्या जियेची असे देवता आत्या, आद्या ओम गम गणांच्या पतीला तया एकदंत स्वरूपायतीला, जये खण्डिलीवक्रबुद्धिजगात् तया वक्रतुण्डा मनीषाठवीत असादन्तितो प्रेरणा नित्यदेतौ चतुर्हस्तजो दन्तहाती धरितो असे पाश अङ्कुशतैसा च हाति सदा दाकवि स्वकृपाजो जनान्ति शरीरी तुझा लेपहा रक्त वस्त्रात साचा, तुझा पूजनी रक्तपुष्पे वहावी, तुझी नित्य सेवा गणेशा करावी, तुझा मूषकाचे ध्वजाते स्मरावे तुझा शुर्पकर्णा गुणा आठवावे, करी जो कृपा तो असा देव या जगा हे होतो असे देव तू सृष्टीपूर्वी अनादि तसा प्रकृतीचा असे तू आदि प्रकृती प्रेरकाचा अतीत असे हे तुझे रूप ध्याती जगीतेच मुक्त नित्ययोगी अशी साधनाजो तया योगी श्रेष्ठत्व देजो, गणांचा पतीला, तया एकदन्ता नमु व्रात मुख्या सजो विनहर्ता नमुया तया शिवाचा सुताला असे जी सौख्य दाया जगाला नमो या तया त्या, त्या पतीला। सदा पतिला सदा विघ्नहर्त्या सलम्बोदराला फलश्रुति करीपाठजो नित्यहे स्तोत्रत्याला सदा ठेवा मिळाला तयाला मिळे सर्वदा सौख्यप्राप्ती नुरे अल्प हि विघ्नचिन्ता स्वचित्ति तयाला मिळे पञ्चपापन्तुणिया झणिया मुक्तिस्तोत्रास वाचूनिया सकाळी मणोनि निशापातकान्ना करिदूरसायं दिवापातकान्ना करिपाठसायम् तसेजो प्रभाति तयाला नसे अल्प हि पापभीति सदा सर्वदा पाठ त्याचा तयाला मिळे धर्म तैसाच अर्थ मिळोनी मनी पुरे कामस्वार्थ मेळे मुक्ती तया पाठकाला नये स्तोत्र देव कुमार्गी नराला जया चामनी भाव न सेल तयाला न द्यावे जगिस्तोत्रफोल जरी द्रव्य लोभे कुळाला प्रदान तो पात की हो महान सहस्रावरी पाठयाचे करील तरी सत्वरी वांछिता पाविजेल, असे स्तोत्र गाऊन देवास स्नान जगी घालितो होय वक्ता महान चतुर्थी तिथीला निराहार राही तया प्राप्त विद्या जगी नित्य पाही, असे सत्य ही उक्ती अथर्वणाची जरी जाणली नष्ट चिंता भवाची असे सत्स्वरूपावरी अप्र आले स्वरूपी रमे तदा दूर झाले कुणाची नसे भीती त्याला भवात, सदा नित्य नितविघ्नेश्यायी मनात जरी देव जरीपूजिलादेवदुर्वाङ्कुरानि कुबेरा परिसौख्यत्याला मिळोनि जगामाजितैसाच स्वर्गी प्रमोद सदा लाजहो मे यशाचा प्रसाद तया प्राप्त होई सदा तिष्णबुद्धि मणिपूजिता प्राप्तहोईलरुद्धि सहस्रावरि मोदकायन्निदान तया लाभतो वाञ्छितार्थ प्रसन्न गणेशासहो मात अर्पिलभक्त समित्पूर्ण स्वाहा असेजिघृताक्त तर्हि सर्वलाभे लहे सत्याहे द्विजा आठस्तोत्रा स चोदेताहे जगिमन्त्र सिद्धवाया जपावे नरे स्तोत्र सूर्य गणेशा गणेशातुजा मूर्तिसान्निध्ययोगे नद्याटी जामु जागे महाविघ्न आले तरी ते टळेल महादोष हि सत्वरी भङ्गतिल महापातकाम्पासुनि मुक्ति, तया सर्वविद्या प्राप्त होति असे जाणले सारजानी मनात तयान्मुक्तिलाभे स्वरूपी निवान्त असा अर्थते श्रौतविद्या अशी हि अथर्वोक्तति आद्यविद्या गुरुनेतसे शिष्य रुंदे असावे सदा सौ मनस्से स्वकारी रमावे नको सर्वत्र शांती प्रभाव तयांचा सदा होनी प्रभाव करावे गणेशे सदा रक्षणास तयाचा करीजो अशाया जपास मेलावीतया सौख्यशक्ति अपार असे चिन्तुनी अर्पिता पुण्यफार असे मूलगीर्वाण हे स्तोत्रकाम्य तया प्राकृता माजिवासूनपुण्य गणेशात्मजाने असे वाहिली असेवाहिलिधन्यतो विघ्नराजा